Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. In today's lecture, we are going to start with the new topic of our syllabus. The title of this topic is Income from Business. आजच्या या लेक्चरमध्ये आपण आपल्या सिलेबसमधील जो प्रॅक्टिकल टॉपिक आहे इन्कम फ्रॉम बिझनेस हा नवीन टॉपिक आपण या लेक्चरमध्ये आज सुरू करणार आहोत. इन दिस पर्टिक्युलर लेक्चर first we are going to study what is the meaning of business. After that we are going to study what are the different types of businesses. Then we will study how the businessman finds out the net profit earned during the year, and at the end of this lecture we are going to study how the income is calculated of the business under Income Tax Act. आजच्या या लेक्चरमध्ये सुरुवातीला आपण बिझनेस म्हणजे काय हे पाहणार आहोत. त्यानंतर बिझनेसचे वेगवेगळे प्रकार कोणते असतात ते आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर एखादा बिझनेस हा स्वतःचा प्रॉफिट कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करतो, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट कशा पद्धतीने तयार करतो हे आपण पाहणार आहोत. आणि सर्वात शेवटी इन्कम टॅक्स नियमाप्रमाणे एखाद्या बिझनेसचं इन्कम कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं हे आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. Okay, so let's start with this particular lecture. Here first we are going to study what is the meaning of business. सुरुवातीला आपण बिझनेस म्हणजे काय, ओके, बिझनेस कशासाठी सुरू केला जातो हे आपण पाहणार आहोत. We know that a business is an economic activity which is undertaken or which is started for earning the profit. बिझनेस ही एक अशी ॲक्टिव्हिटी आहे, आर्थिक ॲक्टिव्हिटी आहे, इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी आहे की जी नफा मिळवण्यासाठी केली जाते. त्या ॲक्टिव्हिटीला बिझनेस असं म्हटलं जातं. सो इन दिस फर्स्ट सेंटेन्स इट इज स्पेसिफिकली मेन्शन्ड दॅट एव्हरी बिझनेस इज स्टार्टेड विथ ॲन इंटेन्शन ऑफ अर्निंग द प्रॉफिट. कोणताही बिझनेस, द बिझनेस मे बी स्मॉल साईज बिझनेस, large size business or a medium size business. The business may be sole proprietary business, partnership business, company business or HUF. Each and every business is started with an intention of earning the profit. कोणताही बिझनेस असेल तो सुरू करण्यापाठीमागं त्याचा उद्देश हा नफा मिळवणे हा असतो. सो द बेसिक ऑब्जेक्टिव्ह of each and every business is to earn maximum amount of profit. जास्तीत जास्त नफा कसा होईल हे फाइंड आउट, हे जास्तीत जास्त प्रॉफिट मिळवण्यासाठी प्रत्येक बिझनेस हा सुरू केलेला असतो. सो द मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ ईच अँड एव्हरी बिझनेस इज टू अर्न मॅक्सिमम अमाऊंट ऑफ प्रॉफिट. आपण 11वीपासून शिकलो आहे. इन द 11th स्टँडर्ड यू स्टडीड द प्रिपरेशन ऑफ फायनल अकाउंट्स ऑफ सोल प्रोप्रायटरी कन्सर्न, correct? In the 12th standard you studied the preparation of final accounts of partnership firm, and we know that every businessman, the business may be sole proprietary concern, the business may be partnership firm, the businessman prepares profit and loss account to know the amount of net profit that they have earned during the year. वर्षभर बिझनेस केल्यानंतर आपलं बिझनेसचं वर्ष सुरू होतं 1 एप्रिलला. The financial year of the business starts on 1st of April and it ends on 31st of March. हे आपलं आर्थिक वर्ष आहे. वर्षाची सुरुवात 1 एप्रिलला होते आणि वर्षाचा शेवट जो आहे तो 31 मार्चला होतो. या वर्षभरामध्ये बिझनेस रन करून, बिझनेस चालवून किती नफा मिळाला आहे, किती प्रॉफिट मिळाला आहे हे फाइंड आउट करण्यासाठी बिझनेसमन प्रॉफिट अँड लॉस अकाउंट तयार करतो. बघा काय सांगितलं आहे, एव्हरी बिझनेसमन प्रिपेअर्स प्रॉफिट अँड लॉस अकाउंट टू नो द अमाऊंट ऑफ नेट प्रॉफिट अर्नड ड्युरिंग द फायनान्शियल इयर. वर्षभर बिझनेस करून आपल्याला प्रॉफिट झाला किती, कारण प्रत्येक बिझनेस हा प्रॉफिट मिळवण्यासाठी सुरू केलेला असतो, चालवलेला असतो. ईच अँड एव्हरी बिझनेस इज स्टार्टेड, इज रन फॉर अर्निंग द प्रॉफिट and to know how much profit they have earned during the year. For knowing the amount of profit, every businessman prepares the profit and loss account. And we know that when profit and loss account is prepared, it is prepared at the end of the financial year. वर्षाच्या शेवटी आपलं वर्ष कधी संपतं, our financial year ends on 31st of March, and on 31st of March every businessman prepares the profit and loss account, and from that profit and loss account the businessman comes to know the amount of net profit. Okay,
An income earned by doing any type of a business is taxable under the head profits and gains from business and profession. कोणताही बिझनेस असेल, काय सांगितलं बघा, अन इन्कम अर्न बाय डुईंग एनी टाईप ऑफ अ बिझनेस. बिझनेस कोणताही असो, द बिझनेस मे बी सोलो प्रोप्रायटरी बिझनेस, पार्टनरशिप बिझनेस, कंपनी और HUF बिझनेस. द बिझनेस मे बी small scale business, medium size business or a large size business. The business may be manufacturing business, trading business or service industry. The profit earned, the income earned by doing any type of a business is taxable under the head profits and gains from business and profession. हा जो काही बिझनेसचा नफा असतो, प्रॉफिट असतो, इन्कम असतो, तो इन्कम हा प्रॉफिट्स अँड गेन्स फ्रॉम बिझनेस अँड प्रोफेशन या हेडिंग अंतर्गत तो टॅक्सेबल असतो. आपण पाठीमागच्या लेक्चर्समध्ये पाहिलेलं आहे की इन्कमचे एकूण 5 हेड्स होतात. फर्स्ट हेड इज इन्कम फ्रॉम सॅलरी, सेकंड हेड इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी अँड थर्ड हेड इज प्रॉफिट्स अँड गेन्स फ्रॉम बिझनेस अँड प्रोफेशन. एखादा बिझनेस असेल, प्रोफेशन असेल, ते करून जे काही इन्कम मिळवलं जातं ते इन्कम या हेडिंग अंतर्गत ते टॅक्सेबल हे कॅल्क्युलेट केलं जातं ॲज पर द इन्कम टॅक्स ॲक्ट. ओके, काय सांगितलं बघा, विथ द हेल्प ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट अँड सर्टन ॲडजस्टमेंट वी हॅव टू कॅल्क्युलेट द इन्कम ऑफ अ बिझनेस. ओके, जसं आपल्याला 11th स्टँडर्डमध्ये आणि 12th स्टँडर्डमध्ये, वेन यू वेर इन 11th स्टँडर्ड अँड 12th स्टँडर्ड, you were given trial balance and certain adjustments, and with the help of trial balance and adjustment you have to prepare trading account, profit and loss account and balance sheet. आपल्याला 11वीला आणि 12वीला एक ट्रायल बॅलन्स दिला जात होता, त्याचबरोबर काही ॲडजस्टमेंट दिल्या जात होत्या आणि त्याच्या साह्यानं आपल्याला ट्रेडिंग अकाउंट असेल, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट असेल आणि बॅलन्स शीट असेल हे आपण सर्व तयार करत होतो. बरोबर, तसं हा जो टॉपिक आहे इन्कम फ्रॉम बिझनेस, या टॉपिकमध्ये आपण जे एक्झाम्पल सॉल्व करणार आहोत त्यामध्ये आपल्याला एक प्रॉफिट अँड लॉस अकाउंट दिलं जातं. एखादा बिझनेस असेल, त्या बिझनेसचं P&L अकाउंट दिलं जातं, काही ॲडजस्टमेंट दिल्या जातात आणि त्याच्यावरून विथ द हेल्प ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट अँड ॲडजस्टमेंट वी हॅव टू कॅल्क्युलेट द इन्कम फ्रॉम बिझनेस. त्या बिझनेसचं इन्कम किती हे आपल्याला कॅल्क्युलेट करावं लागतं. आता इन्कम कॅल्क्युलेट करत असताना कोणकोणत्या पॉईंट्स विचारात घ्यावे लागतात? Okay, while calculating the income from business, the following points should be considered. Okay, we know that when we are given a profit and loss account, on the debit side of profit and loss account all expenses are recorded, and on the credit side of profit and loss account all incomes are recorded. आपल्याला जे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट दिलं जातं त्याच्या डेबिटला सर्व खर्च असतात, एक्सपेन्सेस असतात, लॉसेस असतात, अँड ऑन द क्रेडिट साईड ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट देअर आर इन्कम्स अँड गेन्स. ओके, सो व्हाईल कॅल्क्युलेटिंग इन्कम फ्रॉम बिझनेस, एखादा बिझनेस आहे त्या बिझनेसचं इन्कम कॅल्क्युलेट करत असताना जे मगाशी सांगितलं की आपल्याला एक प्रॉफिट अँड लॉस अकाउंट दिलं जातं, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला सर्व एक्सपेन्सेस असतात. बरोबर, मग आता ते एक्सपेन्सेस आपण जेव्हा वाचणार आहोत, रीड करणार आहोत, त्यावेळेला 2 गोष्टी फक्त आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात. ओके, अँड इफ यू अंडरस्टँड दीज 2 थिंग्स देन डेफिनेटली यू विल बी एबल टू कॅल्क्युलेट द इन्कम ऑफ बिझनेस इन अन ॲक्युरेट मॅनर. जर ह्या 2 गोष्टी आपल्याला व्यवस्थित समजल्या तर बिझनेसचं इन्कम कॅल्क्युलेट करणं हे सहजपणे शक्य होऊ शकतं. सो रीड दीज लाईन्स केअरफुली. द एक्सपेन्सेस रिलेटेड टू डे टू डे ॲक्टिव्हिटीज ऑफ द बिझनेस आर अलाउड. ओके, आपल्याला जे P&L अकाउंट दिलं जातं, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला जे खर्च असतात त्यापैकी प्रत्येक खर्च आपण एक एक खर्च रीड करायचा आहे, वाचायचा आहे, आणि तो जर खर्च बिझनेसचा डे टू डे खर्च असेल, रेग्युलरचा खर्च असेल, रुटीनचा खर्च असेल, जसं फॉर एक्झाम्पल प्रत्येक बिझनेसला दर महिन्याला सॅलरी पेड करावी लागते, वेजेस पेड करावे लागतात, इलेक्ट्रिसिटी बिल पेड करावं लागतं, टेलिफोन बिल पेड करावं लागतं, रेंट पेड करावं लागतं, स्टेशनरीसाठी काही पैसे पेड करावे लागतात. दीज आर द रुटीन एक्सपेन्सेस ऑफ द बिझनेस. Okay, every month a businessman has to pay salary to its employees. Every month the business has to pay wages to its workers. Every month the business has to pay rent to the owner. Every month they have to pay expenses like telephone expenses,
स्टेशनरी एक्सपेन्सेस एक्सेट्रा एक्सेट्रा. दीज आर द रूटीन एक्सपेन्सेस, रेग्युलर एक्सपेन्सेस ऑफ द बिझनेस. हे जे सर्व आत्ता खर्च सांगितले, मग तो सॅलरीचा खर्च असेल, वेजेसचा खर्च असेल, रेंटचा खर्च असेल, स्टेशनरीचा खर्च असेल, हे बिझनेसचे डे टू डे खर्च आहेत, रुटीनचे खर्च आहेत. आणि हे जे खर्च असतात हे बिझनेसचे रुटीनचे खर्च आहेत. अँड दीज बिझनेस एक्सपेन्सेस आर अलाउड. हे बिझनेसचे खर्च नेहमी अलाउड असतात. ओके. अँड द एक्सपेन्सेस विच आर नॉट रिलेटेड टू बिझनेस ऑर विच आर पर्सनल आर डिसअलाउड. जे खर्च बिझनेसचे आहेत ते अलाउड करा, म्हणजे ते बरोबर आहेत. आणि जे खर्च विच आर नॉट रिलेटेड टू बिझनेस, जे बिझनेसचे नाहीत, जे पर्सनल खर्च आहे ते डिसअलाउड करा. डिसअलाउड करा म्हणजे रद्द करा. आपल्याला एवढंच कळायला पाहिजे की प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला, ऑन द डेबिट साईड ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट वी आर गिवन 10 to 15 एक्सपेन्सेस. 10 ते 15 खर्च आपल्याला दिलेले असतात. ते सर्व खर्च आपण वाचायचे. त्यापैकी जर एखादा खर्च बिझनेसचा रेग्युलरचा खर्च असेल तर तो अलाउड करा. आणि जर तो खर्च बिझनेसचा नसेल तर तो डिसअलाउड करायचा आहे. बिझनेसचा असेल तर अलाउड, बिझनेसचा नसेल तर तो डिसअलाउड केला जातो. ओके. एखादा खर्च पर्सनल आहे, म्हणजे घराचं रेंट पेड केलं, घराचं इलेक्ट्रिसिटी बिल पेड केलं, घराचं टेलिफोन बिल पेड केलं, किंवा मुलाची शिक्षणाची फी स्कूल फी, कॉलेज फी पेड केली. दीज आर द पर्सनल एक्सपेन्सेस. ओके. दे आर नॉट बिझनेस एक्सपेन्सेस. बिझनेसचा खर्च असेल तरच अलाउड, बिझनेसचा खर्च नसेल तर तो डिसअलाउड, म्हणजे तो रद्द केला जातो. त्यामुळे आपल्याला एक एक खर्च वाचल्यानंतर तो खर्च बिझनेसचा आहे का बिझनेसचा नाही हे आपल्याला आयडेंटिफाय करता आलं पाहिजे. खर्च वाचायचा, तो खर्च बिझनेसशी संबंधित आहे का, बिझनेसचा रुटीनचा खर्च आहे का, रेग्युलरचा खर्च आहे का. जर तो रेग्युलरचा, रुटीनचा, डे टू डे खर्च असेल तरच तो अलाउड होतो. जर बिझनेसचा खर्च नसेल, रुटीनचा खर्च नसेल, पर्सनल खर्च असेल तर तो मात्र डिसअलाउड केला जातो. सो व्हाईल रीडिंग द एक्सपेन्सेस ऑन द डेबिट साइड ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट वी हॅव टू क्लासिफाय द एक्सपेन्सेस into two categories: expenses related to business and second category is expenses not related to business. बिझनेसचे खर्च कोणते आणि बिझनेसचे खर्च कोणते नाहीत हे आपल्याला क्लासिफिकेशन करून घ्यावं लागतं. ओके. खर्च वाचल्यानंतर बिझनेसचा असेल तर तो अलाउड करा, बिझनेसचा नसेल तर तो डिसअलाउड केला जातो. सेम रूल इज ॲप्लिकेबल फॉर इन्कम्स ऑल्सो. जे आपल्याला प्रॉफिट अँड लॉस अकाउंट दिलं जातं, ऑन द क्रेडिट साइड ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट ऑल इन्कम्स आर रेकॉर्डेड. ओके. अँड जनरली ओनली 5 to 6 इन्कम्स आर गिव्हन ऑन द क्रेडिट साइड ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. जे काय प्रॉफिट अँड लॉस अकाउंटची क्रेडिट साईड असते त्या क्रेडिट साईडला फक्त मोजून 5 ते 6 खर्च दिले जातात. आपलं काम एवढंच आहे, एक एक इन्कम ऑन द क्रेडिट साइड ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट 5 to 6 इन्कम्स आर गिवन. 5, 6, 7 इन्कम्स दिले जातात. आपलं एवढंच काम असतं, एक एक इन्कम वाचायचं आणि ते इन्कम बिझनेसचं आहे का बिझनेसचं नाही एवढंच फक्त फाइंड आउट करायचं. ते इन्कम बिझनेस चालवून मिळवलं असेल तर ते बिझनेसचं इन्कम असतं, आणि इतर मार्गाने इन्कम मिळवलं असेल, उदाहरणार्थ ॲग्रिकल्चर इन्कम, ते शेतीचं उत्पन्न आहे, ते काही बिझनेस करून कमवलेलं नाही. फॉर एक्झाम्पल, रेंट ऑफ अ हाऊस प्रॉपर्टी. सपोज एनी प्रॉपर्टी इज गिवन ऑन अ रेंट. एखादी प्रॉपर्टी आपण रेंटवरती दिली असेल, त्यातून रेंट मिळालं, पैसे मिळाले, हे इन्कम आहे. बट इट इज हाऊस प्रॉपर्टी इन्कम. हे काही बिझनेस करून कमवलेले इन्कम नाही. त्यामुळे एक एक इन्कम आपण वाचायचं आणि ते इन्कम बिझनेस करून कमवलं आहे तर ते बिझनेसचं इन्कम, आणि बिझनेस करून ते कमवलं नसेल, इतर इन्कम असेल तर ते बिझनेसचं इन्कम नाही. आणि नियम काय बघा, द इन्कम अर्न्ड बाय डुईंग डे टू डे ॲक्टिव्हिटीज ऑफ बिझनेस आर अलाउड. बिझनेसचा डे टू डे ॲक्टिव्हिटीज चालवून जे इन्कम मिळतं ते बिझनेसचं इन्कम आहे, ते अलाउड करा. बिझनेसचं इन्कम अलाउड होतं. अँड द इन्कम्स विच आर नॉट रिलेटेड टू बिझनेस ऑर विच आर पर्सनल आर डिसअलाउड. जे इन्कम बिझनेसचं नाही, बिझनेस करून कमवलेलं नाही, ते मात्र डिसअलाउड केलं जातं. सो एक्सपेन्सेस असतील किंवा इन्कम्स असतील, सुरुवातीला आपल्याला एक्सपेन्सेस वाचावे लागतात, त्यानंतर इन्कम्स आपण घेतो. ज्यावेळेला आपण एक्झाम्पल पाहू त्यावेळेला आपल्याला त्याची क्लिअर आयडिया येऊ शकते.
ओके. आता नेक्स्ट पार्टमध्ये बघा आपल्याला एक सॅम्पल प्रॉफिट अँड लॉस अकाउंट दिलेलं आहे. दिस टाईप ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट यू हॅव सीन इन 11th अँड 12th स्टँडर्ड ऑल्सो. 11वीला 12वीला तुम्ही या प्रकारचं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट पाहिलेलं आहे. प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या खाली लिहिलेलं आहे फॉर द इयर एंडेड 31 मार्च 2021. ओके. P&L अकाउंट कोणतं आहे 31 मार्च 2021चं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट हे आपल्याला दिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की when we are given profit and loss account there are 4 columns. First column is particulars, second amount in rupees, third column particulars and fourth column is amount in rupees. The left hand side is a debit side and right hand side is a credit side. जी डावी बाजू आहे ती डेबिट साईड असते आणि जी उजवी बाजू आहे ती नेहमी क्रेडिट साईड असते. हे आपण 11-12 स्टँडर्डमध्ये शिकलेलो आहोत. आता डेबिटला जे मगाशी सांगितलं, ऑन द डेबिट साईड ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट ऑल एक्सपेन्सेस आर रेकॉर्डेड. प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला सर्व खर्च असतात. फॉर एक्झाम्पल बघा, फर्स्ट एक्सपेन्सेस इज सॅलरी. सॅलरीचा खर्च प्रत्येक महिन्याला एम्प्लॉईजला पगार द्यावा लागतो. हा बिझनेसचा दर महिन्याचा रेग्युलरचा खर्च आहे. सो इट इज अ बिझनेस एक्सपेंडिचर. हा बिझनेसचा खर्च आहे आणि बिझनेसचा खर्च करायचा असतो अलाउड, तो बरोबर आहे. सेकंड एक्सपेंडिचर आहे ॲडव्हर्टाइजमेंट. आपण जाहिरात कशासाठी करतो? ॲडव्हर्टाइजमेंट इज मेड टू इन्क्रीज द सेल्स ऑफ द बिझनेस. बिझनेसची विक्री वाढावी, सेल्स वाढावे यासाठी जाहिरात केली जाते. त्यामुळे जाहिरातीचा खर्च बिझनेस वाढवण्यासाठी, बिझनेसची विक्री वाढवण्यासाठी केलेला असतो. त्यामुळे तो देखील बिझनेसचाच खर्च आहे. बिझनेसचा खर्च आहे म्हणजे तो अलाउड आहे. थर्ड एक्सपेंडिचर इज फायर इन्शुरन्स. ओके. एव्हरी बिझनेसमन टेक्स फायर इन्शुरन्स ऑफ द डिफरंट असेट्स ऑफ द बिझनेस. बिझनेसमध्ये ज्या वेगवेगळ्या असेट्स असतात, मग ते बिल्डिंग असेल, फर्निचर असेल, मशिनरी असेल, मोटार कार असेल किंवा स्टॉक असेल, या ज्या काही असेट्स आहेत याचा इन्शुरन्स काढला जातो. फायर इन्शुरन्स म्हणजे अग्निविमा. ओके. मग त्या फायर इन्शुरन्सचा जो काही हप्ता पेड करावा लागतो, प्रीमियम पेड करावा लागतो, त्याला म्हटलं जातं फायर इन्शुरन्स प्रीमियम. त्यामुळे हा जो फायर इन्शुरन्स आहे हा बिझनेसच्या असेट्सचा इन्शुरन्स आपण काढलेला आहे, त्याचा हप्ता पेड केला म्हणजे हा जो काही खर्च केलेला आहे तो बिझनेसच्या असेटसाठी केला म्हणजे हा पण बिझनेसचाच खर्च आहे. बिझनेसचा खर्च असेल तर तो अलाउड केला जातो. नेक्स्ट एक्सपेंडिचर इज ऑफिस एक्सपेन्सेस. इन द नेम इटसेल्फ इट इज मेन्शन्ड दॅट दिस एक्सपेंडिचर इज रिलेटेड टू ऑफिस. प्रत्येक बिझनेसचं ऑफिस असतं आणि त्या ऑफिस चालवण्याचा काही खर्च असतो. हा ऑफिसचा खर्च आहे म्हणजेच बिझनेसचा खर्च आहे. बिझनेसचा खर्च असेल तर तो अलाउड केला जातो. त्याच्यानंतर नेक्स्ट एक्सपेंडिचर इज डेप्रिसिएशन. आपण डेप्रिसिएशन कशावरती चार्ज करतो? तर डेप्रिसिएशन इज चार्जड ऑन द डिफरंट असेट्स ऑफ द बिझनेस. फॉर एक्झाम्पल, एव्हरी बिझनेस हॅज असेट्स लाईक बिल्डिंग, machinery, furniture, motor car, etc. And on these assets every businessman charges the depreciation. So depreciation is charged on the assets of the business, so it is a business expenditure. हे जे काय डेप्रिसिएशन आहे हे बिझनेसच्या असेट्सवरती कॅल्क्युलेट केलं जातं. त्यामुळे ते बिझनेसचाच खर्च मानला जातो आणि बिझनेसचे खर्च काय करायचे, अलाउड का डिसअलाउड? तर ते अलाउड केले जातात. हे सगळे खर्च झाले अलाउड. पुढचा खर्च आहे स्कूल फी पेड. शाळेची फी पेड केली. आता शाळेची फी पेड केली म्हणजे हा बिझनेसचा खर्च असेल का हा घरातला खर्च असेल? तर ऑब्वियसली स्कूल फी म्हणजे जो कोण बिझनेसमन असेल त्याचा मुलगा किंवा मुलगी ही जर शाळेमध्ये शिक्षण घेत असेल त्याची ही फी पेड केलेली असणार. ओके. मग घरातल्या एखाद्या व्यक्तीची फी पेड केली तर तो आपला घरगुती खर्च आहे, पर्सनल खर्च आहे. सांगा, हा बिझनेसचा खर्च आहे का? तर हा बिझनेसचा खर्च नाही. बिझनेसचा खर्च असेल तरच अलाउड, हा बिझनेसचा खर्च नाही. त्यामुळे हा जो काही खर्च आहे हा होणार आहे डिसअलाउड. डिसअलाउड करा म्हणजे रद्द केला जाईल. आत्तापर्यंतचे जे सर्व खर्च होते ते बिझनेसचे होते त्यामुळे ते अलाउड झाले. हा बिझनेसचा खर्च नाही, पर्सनल आहे, वैयक्तिक खर्च आहे, खाजगी खर्च आहे आणि खाजगी खर्च करायचे डिसअलाउड, तो त्यामुळे होतो डिसअलाउड. हा खर्च होईल डिसअलाउड. पुढचा खर्च आहे इन्कम टॅक्स पेड. आता हा सर्वात महत्त्वाचा आणि कन्फ्युजिंग पार्ट. म्हणजे काय इन्कम टॅक्स? म्हणजे काय इन्कम टॅक्स? मीन्स टॅक्स ऑन द इन्कम अर्न्ड बाय द पीपल, बाय द इंडिव्हिज्युअल.
एखाद्या व्यक्तीचं जे पर्सनल इन्कम आहे, वैयक्तिक इन्कम आहे, खाजगी इन्कम आहे, त्या इन्कमचा टॅक्स त्याला इन्कम टॅक्स असं म्हटलं जातं. त्यामुळे हा जो काही टॅक्स आहे तो त्या व्यक्तीच्या पर्सनल इन्कमचा, वैयक्तिक उत्पन्नावरचा टॅक्स आहे. ओके, त्यामुळे इन्कम टॅक्स हा पर्सनल इन्कमवरचा टॅक्स असल्यामुळे तो पर्सनलच खर्च मानला जातो. आणि पर्सनल खर्च आहे हा काय बिझनेसचा खर्च नाही. पर्सनल खर्च नेहमी डिसअलाउड म्हणजे रद्द केले जातात. त्यामुळे इन्कम टॅक्स पेड हा देखील डिसअलाउड होणार आहे, कारण तो बिझनेसचा खर्च नाही, पर्सनल इन्कम टॅक्स असतो. बिझनेसचा टॅक्स हा वेगळा टॅक्स असतो, हा इन्कम टॅक्स म्हणजे हा वैयक्तिक इन्कमचा टॅक्स आहे, त्यामुळे तो पर्सनल खर्च आहे तो डिसअलाउड होईल. पुढचा खर्च आहे इंटरेस्ट ऑन लोन. ओके, एखादं कर्ज काढलं आहे त्याच्यावरती व्याज पेड केलं. कर्ज जर बिझनेससाठी काढला असेल तर त्याच्यावरचं व्याज हा बिझनेसचाच खर्च, आणि आपण बिझनेसचे खर्च काय करतो, नेहमी अलाउड करतो. ओके, पुढचा आहे खर्च लास्ट खर्च जो आहे तो आहे RDD. RDD म्हणजे रिझर्व फॉर डाऊटफुल डेब्ट. ओके, RDD ही बिझनेससाठीच केलेली असते. ओके, सपोज आपले जे डेटर्स आहेत ज्यांच्याकडून आपल्याला पैसे येणं आहे त्यापैकी काही लोकांनी जर पैसे मिळतील का नाही, आपल्याला पैसे वसूल होतील का नाही हे जर डाऊटफुल असेल तर RDDची प्रोव्हिजन ही केली जाते. बरोबर, मग RDDची प्रोव्हिजन करण्याचा उद्देश बिझनेससाठीच आहे, परंतु RDD ही अंदाजे केलेली असते. उदाहरणार्थ 1,00,000 रुपये डेटर्सकडून येणं आहे आणि बिझनेस म्हणून मला असं वाटतंय 1,00,000पैकी 5,000 रुपये कदाचित बुडतील, अंदाज आहे माझा, कदाचित बुडतील सुद्धा किंवा ते पैसे बुडणार पण नाहीत. त्यामुळे आपल्याला अंदाजे आपण टेंटेटिव्हली ठरवतो की कदाचित RDD एवढी होऊ शकते. ही ॲक्च्युअल अमाऊंट नसते, ॲक्च्युअल तेवढे पैसे बुडत नाहीत. RDD ही नेहमी अंदाजे केली जाते, आणि अंदाजे केलेले असल्यामुळे जरी ती बिझनेसची असली तरीसुद्धा ती नेहमी डिसअलाउड केली जाते. त्यामुळे RDD हा बिझनेससाठीचाच प्रोव्हिजन आहे, तरतूद आहे, पण तरीसुद्धा RDD डिसअलाउड का करायची, कारण RDD ही नेहमी अंदाजे केलेली असते, ते काय ॲक्च्युअल लॉस नाही. ओके, त्यामुळे ते डिसअलाउड केली जाते. आणि शेवटी आपल्याला सगळ्यात शेवटी काय तर नेट प्रॉफिट दिलेला आहे. ओके, जे डेबिट साईडला सर्व खर्च होते त्यापैकी फक्त 3 खर्च डिसअलाउड झाले, स्कूल फी, त्यानंतर इन्कम टॅक्स, आणि तिसरा म्हणजे RDD. आपल्याला या प्रकारे एक एक खर्च वाचून बिझनेसचा खर्च असेल तर तो अलाउड करा, आणि 3च खर्च कोणकोणते, स्कूल फी, इन्कम टॅक्स आणि RDD, एवढे 3च खर्च फक्त हे बिझनेसचे नाही, त्यामुळे तेवढेच फक्त खर्च काय झाले तर डिसअलाउड झाले. आपल्याला जे काही प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला वेगवेगळे खर्च आहे त्यापैकी डिसअलाउड कोणते करायचे ते फक्त आपल्याला शोधून काढायचे असतात. हे 3च खर्च फक्त होणार आहेत डिसअलाउड. आता क्रेडिट साईड बघा, दिस इज द क्रेडिट साईड ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, अँड ऑन द क्रेडिट साईड ऑल इन्कम्स आर रेकॉर्डेड. आपल्याला माहिती आहे की प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिटला सर्व इन्कम्स रेकॉर्ड केले जातात. मग आता एक एक इन्कम वाचूया. पहिला आहे ग्रॉस प्रॉफिट. सांगा, ग्रॉस प्रॉफिट बिझनेसचं असतं का पर्सनल? ऑब्वियसली ग्रॉस प्रॉफिट बिझनेसचा असतो. बिझनेसचा असतो म्हणजे तो अलाउड आहे. बिझनेसचा असेल तर अलाउड, बिझनेसचा नसेल तर तो डिसअलाउड करायचा. एवढा साधा सोपा नियम. पुढचं इन्कम आहे सन्ड्री रिसिट्स, म्हणजे सन्ड्री इन्कम, किरकोळ इन्कम मिळालं. बिझनेस करून काही छोटे मोठे इन्कम मिळतात त्याला सन्ड्री इन्कम असं म्हटलं जातं. त्यामुळे हा बिझनेसचाच इन्कम आहे आणि तो बिझनेसचा असल्यामुळे तो अलाउड करायचा. त्याच्यानंतर तिसरं इन्कम आहे गिफ्ट फ्रॉम फादर, वडिलांकडून गिफ्ट मिळालं. सांगा, आपल्याला वडिलांकडून गिफ्ट मिळालं, आईकडून गिफ्ट मिळालं, फॅमिली मेंबर्सकडून गिफ्ट मिळालं, रिलेटिव्स, फ्रेंड्सकडून गिफ्ट मिळालं. गिफ्ट मिळालं हे बिझनेसला मिळालं आहे का आपल्याला पर्सनल मिळालं आहे? आपल्याला वडिलांकडून गिफ्ट मिळालं, आईकडून मिळालं तर वडील असतील, आई असेल, रिलेटिव्स असतील, फ्रेंड्स असतील, हे आपले पर्सनल आहे. ओके, आपला बर्थडे असेल, ॲनिव्हर्सरी असेल, फंक्शन असेल, त्यावेळेला आपल्याला काही गिफ्ट मिळालं. गिफ्ट जेव्हा मिळतं तेव्हा ते आपल्याला पर्सनली, वैयक्तिक आपल्यासाठी मिळालेलं गिफ्ट असतं. ओके, त्यामुळे हे आपलं पर्सनल इन्कम आहे. ओके, वडिलांकडून, आईकडून, फॅमिली मेंबर्सकडून, फ्रेंड्सकडून, रिलेटिव्सकडून गिफ्ट मिळालं असेल तर ते आपल्याला पर्सनल मिळालेलं आहे. हे काय बिझनेस करून गिफ्ट मिळत नाही. ओके, त्यामुळे हे बिझनेसचं इन्कम नाही, त्यामुळे ते डिसअलाउड करायचं.
ओके, बिझनेस करून काय बिझनेस केला म्हणून काही गिफ्ट मिळालेलं नाही आहे, ते बिझनेसचं इन्कम नाही. आपल्याला वडिलांनी घरातल्या व्यक्तींनी गिफ्ट दिले त्यामुळे ते घरगुती इन्कम आहे, पर्सनल इन्कम आहे. हे बिझनेसचं नाही म्हणून केलं डिसअलाउड. त्याच्यानंतर नेक्स्ट इन्कम इज ॲग्रिकल्चरल इन्कम. शेती करून इन्कम मिळालं. एखादा व्यक्ती त्याचा बिझनेस पण असतो, त्याचबरोबर त्याची शेतीसुद्धा असते. ओके, मग शेती करून उत्पन्न मिळालं तर ते शेतीचं उत्पन्न आहे. हे बिझनेस चालवून मिळवलेलं उत्पन्न आहे का? सपोज शेतीचं उत्पन्न असेल 1 लाख रुपये फॉर एक्झाम्पल. मग सांगा, बिझनेस करून हे कमवलेले आहेत का पैसे? तर नाही, हे शेती करून मिळवलेले पैसे, म्हणजे हे बिझनेसचं इन्कम नाही. बिझनेसचं इन्कम नाही त्यामुळे ते करायचं डिसअलाउड. त्यामुळे क्रेडिट साईडला जे काही 4 इन्कम होते त्यापैकी गिफ्ट फ्रॉम फादर आणि ॲग्रिकल्चर इन्कम हे 2 इन्कम डिसअलाउड होतील. आपल्याला जसं मगाशी आपण इन्कमच्या बाबतीमध्ये नियम पाहिला की जे सर्व एक्सपेन्सेस आहेत तोच नियम इन्कमला देखील. एकूण एक्सपेन्सेस एकूण इन्कमपैकी फक्त डिसअलाउड कोणकोणते तेवढे फक्त आपल्याला फाइंड आउट करावे लागतात. 3 एक्सपेन्सेस डिसअलाउड झाले आणि 2 इन्कम्स हे डिसअलाउड झालेले आहेत. आता हे फाइंड आउट केल्यानंतर कोणते एक्सपेन्सेस आणि कोणते इन्कम डिसअलाउड, इन्कम कसं कॅल्क्युलेट केलं जातं, त्याचा फॉर्मॅट काय तो आपण पाहणार आहोत. सो दिस इज द लास्ट पार्ट ऑफ दिस लेक्चर. आणि हा जर पार्ट आपल्याला समजला तर आपण बिझनेसचं इन्कम कॅल्क्युलेट करण्याचे जे काही एक्झाम्पल्स आहेत यू कॅन कॅल्क्युलेट द बिझनेस इन्कम विदिन 10 to 15 मिनिट्स. ओके, एखाद्या बिझनेसचं इन्कम कॅल्क्युलेट करण्याचे जे काही एक्झाम्पल्स आहेत ते आपण एक 10 ते 15 मिनटामध्ये देखील एक्झाम्पल हे सॉल्व करू शकतो, इन्कम हे कॅल्क्युलेट करू शकतो. मग आता बिझनेस इन्कम कॅल्क्युलेट करण्याचा फॉर्मॅट काय तो आपण पहिल्यांदा पाहूया. ओके, सुरुवातीला त्या व्यक्तीचं नाव मेन्शन करावं लागतं जो कोण ओनर आहे. फर्स्ट वी हॅव टू मेन्शन द नेम ऑफ द ओनर हुज इन्कम वी आर कॅल्क्युलेटिंग. ज्या बिझनेसचं आपण इन्कम कॅल्क्युलेट करत आहोत त्या बिझनेसच्या मालकाचं नाव काय ते सुरुवातीला मेन्शन करायचं. दिस इज फर्स्ट पॉईंट. सेकंड पॉईंट इज वी शुड मेन्शन विच इन्कम वी आर कॅल्क्युलेटिंग. Here we are calculating income from business. So on the second line we should mention computation of income from business किंवा फक्त income from business mention केलं तरी चालतं. On the third line we should mention for which assessment year we are calculating the income. आपण कोणत्या असेसमेंट इयरचे इन्कम कॅल्क्युलेट करतोय तर असेसमेंट इयर 21-22 2021-22 हे जे असेसमेंट इयर आहे त्या वर्षाचं आपण इन्कम हे कॅल्क्युलेट करत आहोत. आपल्याला माहिती आहे की इन्कम टॅक्समध्ये आपला साधा सोपा नियम आहे जो आपण सिलेबसमध्ये देखील पाहिलेला आहे की जे आपलं ॲकॅडमिक इयर असतं, शैक्षणिक वर्ष असतं तेच आपलं असेसमेंट इयर असतं. सध्याचं वर्ष कोणतं चालू आहे 2021-22 हे वर्ष चालू आहे, तेच आपलं असणारे असेसमेंट इयर. त्यामुळे या वर्षभरामध्ये आपण जे काही एक्झाम्पल्स पाहणार आहोत ओके त्या सर्व एक्झाम्पल्सला असेसमेंट इयर असणारे 2021-22. ओके, सो बिफोर कॅल्क्युलेटिंग द इन्कम वी हॅव टू मेन्शन दीज 3 पॉईंट्स. फर्स्ट वी शुड मेन्शन द नेम ऑफ द ओनर, व्यक्तीचं नाव मेन्शन करा. ऑन द सेकंड लाईन वी शुड मेन्शन विच इन्कम वी आर कॅल्क्युलेटिंग, income from business, and on the third line we should mention for which assessment year we are calculating the income. आपण कोणत्या वर्षाचं इन्कम कॅल्क्युलेट करत आहोत ते देखील आपल्याला मेन्शन करावं लागतं. हे 3 पॉईंट मेन्शन केल्यानंतर आफ्टर मेन्शनिंग these 3 points we have to prepare 3 columns. First column is particulars, second column amount in rupees, and third column is also amount in rupees. And we have to draw these 3 columns for full 1 page of the notebook. नोटबुकच्या पूर्ण 1 पेज आपल्याला हे 3 कॉलम हे ड्रॉ करावे लागतात आणि एका पेजमध्ये आपण बिझनेसचं इन्कम हे कॅल्क्युलेट करू शकतो. आता इन्कम कॅल्क्युलेट कशा पद्धतीने केलं जातं तर त्याचे एकूण 3 स्टेप्स आहेत. पहिली स्टेप आहे ती म्हणजे सुरुवात करायची नेट प्रॉफिट ॲज पर प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, आणि तो प्रॉफिट जो आहे इट इज मेन्शन्ड ऑन द लास्ट कॉलम. तो जे काय प्रॉफिटच्या अमाऊंट आहे शेवटच्या कॉलममध्ये मेन्शन करायची. काय लिहायचं नेट प्रॉफिट ॲज पर प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. प्रॉफिट अँड लॉस अकाउंटप्रमाणे आपला नेट प्रॉफिट किती आहे बघा. आपल्याला जे काय P&L अकाउंट दिलं जातं त्याच्या सगळ्या शेवटी इथं नेट प्रॉफिट असतो. हा जो काय प्रॉफिटची रक्कम आहे ती आहे तशी फक्त आउटर कॉलमला अमाऊंट कॉलमला मेन्शन करायची. ही झाली फर्स्ट स्टेप. सेकंड स्टेप काय करायची तर बघा मगाशी जे P&L अकाउंट होतं त्या ज्या डेबिट साईडला जे काही खर्च असतात त्यापैकी एकूण जवळपास 8-10 खर्च होते
त्यापैकी 8-10 खर्चांपैकी आपण कोणकोणते खर्च डिसअलाउड केले बघा. स्कूल फी डिसअलाउड केली, इन्कम टॅक्स डिसअलाउड केला आणि RDD डिसअलाउड केली. एवढे 3च खर्च डिसअलाउड केले. हे 3 एक्सपेन्सेस आपण डिसअलाउड केले, रद्द केले. आता जे खर्च रद्द केलेले आहेत ते का रद्द केले? कारण की हे जे खर्च आहे, शाळेची फी पेड केली हा घरगुती खर्च आहे, इन्कम टॅक्स पेड केला हा पर्सनल खर्च आहे, RDD जरी बिझनेसचे असेल तरी ते अंदाजेच आहे, त्यामुळे ते डिसअलाउड केले जाते. हे खर्च चुकीचे आहेत, घरगुती खर्च आहेत, पर्सनल खर्च आहेत, म्हणून ते काढून टाकले. आणि हे खर्च काढल्यामुळे, एक्सपेन्सेस काढून टाकल्यामुळे आपला जो प्रॉफिट आहे तो प्रॉफिट काय होणार आहे? आता प्रॉफिट वाढणार आहे. कारण हे 3 खर्च पर्सनल खर्च होते, शाळेची फी पेड केली किंवा इन्कम टॅक्स आपला पर्सनल खर्च पेड केला, हे आपले पर्सनल खर्च आपण काढून टाकले, डिसअलाउड केले. खर्च कमी झाले की ॲटोमॅटिकली आपला नेट प्रॉफिट काय होईल? वाढेल. म्हणून तो वाढवण्यासाठी ते खर्च त्यामध्ये ॲड करायचे. बघा पुन्हा एकदा की जे खर्च बिझनेसचे नाहीत, पर्सनल आहेत, तेवढे आपण मगाशी डिसअलाउड केलेले होते. आणि ते कोणकोणते खर्च डिसअलाउड केले होते आपण बघा. एक होता शाळेची फी, इन्कम टॅक्स आणि RDD. हे 3 खर्च पर्सनल आहेत. ओके, RDD बिझनेसचा आहे मान्य, पण हे बाकीचे खर्च पर्सनल आहेत, ते आपण डिसअलाउड केले म्हणजे रद्द केले, कॅन्सल केले. कॅन्सल केले म्हणजे काढून टाकले. आणि ते काढल्यामुळे, खर्च कमी झाल्यामुळे ॲटोमॅटिकली आपला जो नेट प्रॉफिट आहे तो वाढणार आहे. मग तो नेट प्रॉफिट वाढविण्यासाठी प्लस करायचं, ॲड करायचं. काय ॲड करायचं? काय? एक्सपेन्सेस डिसअलाउड. कोणकोणते डिसअलाउड केले ते आपण? शाळेची फी, इन्कम टॅक्स आणि RDD. प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिटला जे खर्च आहे त्यापैकी जे जे डिसअलाउड करायचे खर्च असतील ते सगळे त्याच्या खाली लिहायचे. ओके, आणि त्याच्या अमाऊंट लिहायच्या पहिल्या कॉलमला. आता उदाहरण म्हणून इथं काही खर्च दिलेले आहेत की जे नेहमी डिसअलाउड होतात. उदाहरणार्थ बघा, ड्रॉइंगचा खर्च. आपल्याला माहिती आहे ड्रॉइंग हे नेहमी पर्सनल असतं. ड्रॉइंग म्हणजे बिझनेसच्या ओनरने बिझनेसमधले पैसे किंवा गुड्स पर्सनल यूजसाठी नेले, त्याला आपण ड्रॉइंग म्हणतो. त्यामुळे ड्रॉइंग हे नेहमी पर्सनल असतं. पर्सनल खर्च नेहमी डिसअलाउड केले जातात. पुढचं, स्कूल फी पेड. शाळेची फी आत्ताच आला, घरगुती खर्च आहे, पर्सनल खर्च डिसअलाउड. इन्कम टॅक्स मगाशी सांगितलं हा पर्सनल इन्कमचा टॅक्स आहे, वैयक्तिक उत्पन्नाचा टॅक्स आहे, म्हणजे पर्सनल खर्च हा देखील डिसअलाउड. वेल्थ टॅक्स. वेल्थ म्हणजे संपत्ती. एखाद्या व्यक्तीकडे जी त्याची खाजगी संपत्ती आहे, पर्सनल संपत्ती आहे, ओके, त्याचा टॅक्स त्याला वेल्थ टॅक्स असं म्हटलं जातं. त्यामुळे वेल्थ टॅक्स हा सुद्धा पर्सनल संपत्तीवरचा टॅक्स आहे. पर्सनल खर्च झाला आणि पर्सनल खर्च करायचे डिसअलाउड. बिझनेसचा खर्च असेल तरच अलाउड, बिझनेसचा नसेल, पर्सनल असेल, खाजगी असेल तर तो करायचा डिसअलाउड. तसंच पुढं बघा, हाऊस रेंट पेड. घराचं रेंट पेड केलं. घराचं रेंट म्हणजे घरगुती खर्च आहे, हा काय बिझनेसचा खर्च नाही, बिझनेसचा नाही, त्यामुळे तो होणार डिसअलाउड. रिपेअर्स ऑफ हाऊस. घराचं रिपेअरिंग. घर आपलं पर्सनल असतं त्यामुळे त्याचा रिपेअरिंगचा खर्च पर्सनल खर्च आहे, हा बिझनेसचा नाही, त्यामुळे तो बिझनेसचा नाही, पर्सनल आहे, त्यामुळे डिसअलाउड करा. घराचा टॅक्स पेड केला, पुन्हा घरगुती खर्च, पर्सनल खर्च करायचे डिसअलाउड. त्याच्यानंतर डोनेशन गिव्हन. बघा, आपण एखाद्या ठिकाणी देणगी दिली, देणगी द्यायची का नाही द्यायची, कुणाला द्यायची, किती रुपये द्यायची, हा आपला पर्सनल प्रश्न आहे. उदाहरणार्थ बघा, ज्या वेळेला आपल्याकडे एखादा फेस्टिवल असतो, आपल्याकडे एखादे मंडळ वर्गणी मागण्यासाठी येतं, त्यांना वर्गणी द्यायची का नाही द्यायची असेल तर कुणाला वर्गणी द्यायची, किती रुपये द्यायची, हा आपला वैयक्तिक प्रश्न आहे, त्याला कोणतंही कंपल्शन नाही. बिझनेस चालवण्यासाठी देणगी द्यावी लागत नाही. देणगी द्यायची का नाही, कुणाला द्यायची, किती रुपये द्यायची, हा आपला वैयक्तिक प्रश्न असतो, पर्सनल प्रश्न असतो. त्यामुळे हा पर्सनल खर्च आहे, पर्सनल खर्च करायचे डिसअलाउड. आपलं हेडिंगच आहे एक्सपेन्सेस डिसअलाउड. जे जे खर्च डिसअलाउड करणार आहोत तेच फक्त एका खाली एक लिहायचे आणि त्याची अमाऊंट लिहायची पहिल्या कॉलमला. उदाहरणार्थ पुढचा खर्च आहे चॅरिटी अँड हेल्प. आपण एखाद्याला मदत केली, एखाद्याला मदत करणं हा काय बिझनेसचा खर्च नाही, आपल्याला वाटलं, आपली पर्सनल इच्छा आहे म्हणून आपण एखाद्याला मदत केली, हेल्प केली, त्यामुळे आपला तो पर्सनल खर्च झाला, पर्सनल खर्च करायचे डिसअलाउड. पुढचा आहे ॲडव्हर्टाइजमेंट इन पॉलिटिकल पार्टीज मॅगझिन. एखादे राजकीय पक्ष असेल
त्या पक्षाच्या पुस्तकामध्ये मॅगझिनमध्ये जाहिरात केली, राजकीय पक्षाच्या पुस्तकात जाहिरात केली. ॲक्च्युली जाहिरात करणं हा बिझनेसचा खर्च आहे, अलाउड आहे, परंतु राजकीय पक्षाच्या मॅगझिनमध्ये जर ती जाहिरात केली असेल तर तो खर्च हा डिसअलाउड केला जातो. तसेच बाकीचे पण काय खर्च आहेत बघा, इंटरेस्ट ऑन कॅपिटल. ओके, बिझनेसचा जो ओनर आहे, मालक आहे, त्याला त्याच्या कॅपिटलवरती व्याज दिलं. ओके, आपण 11वी-12वीला हे दोन तुम्ही पाहिलेले असतील की बिझनेसच्या ओनरला कॅपिटलवरती व्याज दिलं. हे व्याज इन्कम टॅक्सचा नियम काय सांगतो की वर्षाच्या शेवटी जो काय प्रॉफिट होणार आहे तो सगळा प्रॉफिट बिझनेसच्या मालकालाच मिळणार आहे. त्यामुळे इन्कम टॅक्स नियमाप्रमाणे बिझनेसच्या मालकाला सॅलरी पण द्यायची नसते आणि त्याच्या कॅपिटलवरती व्याजसुद्धा द्यायचं नसतं, आणि जर ते दिलं तर ते दोन्हीसुद्धा डिसअलाउड केलं जातं. बिझनेसच्या ओनरला सॅलरी देणं, त्याचबरोबर बिझनेसच्या ओनरला त्याच्या कॅपिटलवरती व्याज देणं, हे दोन्हीसुद्धा इन्कम टॅक्स नियमाप्रमाणे डिसअलाउड केलं जातं. आणि का डिसअलाउड आहे ते, कारण वर्षाच्या शेवटी मिळणारा प्रॉफिट हा सर्व त्यालाच मिळणार आहे. त्यामुळे सेपरेट त्या मालकाला व्याज देऊ नये आणि सॅलरीसुद्धा देऊ नये, आणि जर दिलं तर ते डिसअलाउड केलं जातं. तसंच आहे RDD, ते मगाशी सांगितलं. त्याच्यानंतर बघा परमनंट साईन बोर्ड, कायमस्वरूपी बोर्ड लावलेले असतात. आपण कॉलेजमध्ये सुद्धा बघतो काही बोर्ड ठराविक भिंतीवरती लावलेले असतात. एकदा ते बोर्ड लावले की ते पुढचे 5-6 वर्ष 10 वर्ष ते टिकतात. त्यामुळे बोर्ड इट इज वन टाईप ऑफ अ फिक्स्ड असेट. त्यामुळे तो काही खर्च नाही आहे, ती एक प्रकारे आपली असेट आहे. प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला असेट दाखवणं चुकीचं आहे, त्यामुळे ते डिसअलाउड केलं जातं. पुढे आहे इंटरेस्ट ऑन पर्सनल लोन. एखाद्या पर्सनल कामासाठी आपण कर्ज काढलं आहे, उदाहरणार्थ घर बांधायला कर्ज काढलं तर ते घरासाठीचं कर्ज आहे. फॉर एक्झाम्पल मुलांच्या शिक्षणासाठी कर्ज काढलं, मुलीच्या लग्नासाठी कर्ज काढलं, शेतीसाठी कर्ज काढलं तर ते आपण आपल्या घरगुती कारणासाठी काढलेलं कर्ज आहे, त्यामुळे ते झालं पर्सनल लोन. त्यामुळे त्याच्यावरचे व्याज हे सुद्धा पर्सनल खर्च, आणि आपण पर्सनल खर्च करतो, डिसअलाउड. त्याचप्रमाणे गिफ्ट टू फ्रेंड्स, आपण आपल्या मित्रांना गिफ्ट दिलं, मित्रांना गिफ्ट देणं हा आपला पर्सनल खर्च आहे, तो काय बिझनेस चालवण्याचा खर्च नाही, बिझनेसचा खर्च नाही, त्यामुळे तो देखील होतो डिसअलाउड. बिझनेसचा खर्च असेल तरच अलाउड, हे काय बिझनेसचा खर्च नाही, हा आपला पर्सनल खर्च आहे, त्यामुळे तो होणार आहे डिसअलाउड. शेवटचा खर्च बघा, फाईन्स अँड पेनल्टी. आपल्याला दंड भरावा लागला, जसं की 2 व्हीलर चालवताना आपल्याकडे हेल्मेट नसेल तर दंड भरावा लागतो, कोरोनाच्या काळामध्ये मास्क नसेल तर दंड भरावा लागतो, गाडीचे कागदपत्र नसतील तर दंड भरावा लागतो. आपण जेव्हा एखादा फाईन पेड करतो त्यावेळेला ती आपल्या चुकीमुळे पेड करावी लागते. आपली चूक, आणि चूक ही नेहमी त्या व्यक्तीची असते, पर्सनल असते. त्यामुळे फाईन भरावा लागला, पेनल्टी भरावी लागली तर ती वैयक्तिक चुकीमुळे भरावी लागते, त्यामुळे तो पर्सनल खर्च आहे. आणि पर्सनल खर्च काय करायचे, डिसअलाउड. साधा नियम लक्षात ठेवा, बिझनेसचा खर्च असेल तर अलाउड आणि पर्सनल खर्च असेल तर तो करायचा डिसअलाउड. आत्ता आपण जवळपास एक 10-12 एक्सपेन्सेस पाहिले. जेव्हा आपण एक्झाम्पल पाहू त्यावेळेला आपल्याला एक एक खर्च कोणता अलाउड होईल कोणता डिसअलाउड होईल हे आपल्याला व्यवस्थित समजणार आहे. आता जे जे खर्च डिसअलाउड केले त्याची अमाऊंट इनर कॉलमला घ्यायची, त्याच्याखाली रे सोडून त्या सर्वांची बेरीज घ्यायची आउटर कॉलमला. बघा मग पाठीमागच्या स्लाईडला सुरुवात आपण बाहेरच्या कॉलमला लिहिलेला नेट प्रॉफिट, नेट प्रॉफिटची रक्कम आउटर कॉलमला होती. त्याच्यानंतर ही जी बेरीज आहे, कोणकोणते खर्च डिसअलाउड केले ती बेरीज करा. ती काय होणार आहे, सपोज नेट प्रॉफिट आहे 1 लाख रुपये आणि एक्सपेन्सेस डिसअलाउडची बेरीज झाली 20,000. मग हे 1 लाख त्यात एक्सपेन्सेस ॲड करायचे, 1 लाखामध्ये हे 20,000 ॲड झाले, खाली बेरीज किती येणार आहे 1,20,000. ओके, ही झाली दुसरी स्टेप. बघा दुसऱ्या स्टेपमध्ये जे खर्च आपण डिसअलाउड केले ते ॲड केलेले आहेत, बरोबर. जे जे एक्सपेन्सेस डिसअलाउड केले ते ॲड केले. एक्सपेन्सेस आपण ॲड केले, एक्सपेन्सेस ॲड, त्याच्या विरुद्ध इन्कम्स काय होणार आहेत, मग लेस होणार. एक्सपेन्सेस आपण ॲड केले, मग इन्कम्स करायचे लेस. कोणते इन्कम्स, तर जे इन्कम आपण डिसअलाउड करणार आहोत तेवढे लेस करायचे फक्त. बघा एक्सपेन्सेस जे डिसअलाउड करणार आहे ते आपण ॲड केले, त्याच्या विरुद्ध जे इन्कम्स डिसअलाउड करणार आहोत ते काय करायचे, लेस केले जातात. मग आता एक एक इन्कम बघूया. हे इन्कम्स होते मगाचे, त्यापैकी आपण डिसअलाउड काय केलेलं, गिफ्ट फ्रॉम फादर आणि ॲग्रिकल्चर इन्कम. हे बिझनेसचं नाही आहेत, पर्सनल इन्कम आहे, त्यामुळे ते डिसअलाउड केले. मग आता फॉर एक्झाम्पल इथं काय दिलं बघा, शेतीचं उत्पन्न. शेती करून उत्पन्न मिळालं तर हे
बिझनेसचं इन्कम नाही आहे, हे शेतीचं उत्पन्न आहे, पर्सनल आहे, पर्सनल इन्कम करायचे डिसअलाउड. रेंट ऑफ हाऊस, घराचं रेंट मिळालं, हे काय बिझनेस चालवून कमवलेलं पैसे नाहीत, हे घराचं इन्कम आहे, त्यामुळे ते पर्सनल इन्कम आहे, हे होणार डिसअलाउड. इंटरेस्ट रिसिवड, डिव्हिडंड रिसिवड, आपण एखाद्या ठिकाणी गुंतवणूक केली, इन्व्हेस्टमेंट केली, शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट केली, डिव्हिडंड मिळतो. बँकेत FD केली, व्याज मिळतं. डिबेंचरमध्ये पैसे गुंतवले, व्याज मिळतं. हे गुंतवणुकीचं इन्कम आहे. गुंतवणूक करून व्याज मिळतं, गुंतवणूक करून डिव्हिडंड मिळतं. हे पैसे काय बिझनेस चालवून कमवले आहेत का? तर नाही, हे गुंतवणुकीचं इन्कम आहे, बिझनेसचं इन्कम नाही. त्यामुळे जे बिझनेसचं इन्कम नाही ते करायचं डिसअलाउड. जे जे डिसअलाउड आहेत ते पहिल्या कॉलमला लिहा, त्याची बेरीज घ्यायची बाहेरच्या कॉलमला. आणि आपला जो काही मगाशी बेरीज आली, किती बेरीज आले बघा, मगाशी बेरीज आलेली आपली 1,20,000. त्या 1,20,000मधून हे जे काही इन्कम डिसअलाउड केले, सपोज त्याची बेरीज आहे 5,000. 1,20,000तून हे 5,000 काय करायचे, इन्कमची बेरीज करायचे लेस. 1,20,000मधून 5 गेले, वजाबाकी राहिले किती, 1,15,000. त्याला नाव द्यायचं इन्कम फ्रॉम बिझनेस. ओके, सो इन्कम फ्रॉम बिझनेस इज कॅल्क्युलेटेड इन 3 स्टेप्स. फर्स्ट स्टेप इज टू स्टार्ट विथ नेट प्रॉफिट. पहिल्यांदा नेट प्रॉफिटची रक्कम आउटर कॉलमला घ्या, ही पहिली स्टेप. दुसरी स्टेप, जे जे खर्च डिसअलाउड करणार आहे ते ॲड करा, बेरजा अमाऊंट पहिल्या कॉलमला घ्या, दिस इज सेकंड स्टेप. आणि तिसरी स्टेप, जे जे इन्कम्स डिसअलाउड करणार आहे ते लेस करा. ओके, अँड आफ्टर दॅट यू कॅन कॅल्क्युलेट द इन्कम फ्रॉम बिझनेस. ओके, सो दिस इज द फॉर्मॅट फॉर कॅल्क्युलेटिंग द इन्कम फ्रॉम बिझनेस. So in this lecture, first we studied what is the meaning of business, then we studied what are the different types of businesses, then we have seen the format of P&L account, and just we have seen the format for calculating the income from business. Okay, so with this we will complete this lecture, and in the next lecture we will start with the example 1 on the computation of income from business. Okay, so that's it with this particular lecture. Thank you very much.